नमस्कार, किचन 24 स्पेशलमध्ये स्वागत आहे। आज आपण एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत। चला तर आज आपण एक नवीन रेसिपी बघूया। आज आपण बनवणार खमंग खुसखुशीत खव्याची पोळी कशी बनवायची। त्याच्यासाठी थोडंसं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे चवीनुसार। एक वाटी खवा आहे, हा मी भाजून त्याच्यामध्ये साखर घालून घेतलेला आहे। अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदा आणि आवश्यकता वाटल्यास थोडंसं परत आपण गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे आणि हे छानसं आता आपण मळून घ्यायचं। अशा प्रकारे आपण हे छानसं पीठ मळून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये थोडंसं वेलदोड्याची पूड आणि जायफळाची पूड घालून चांगलं मळून घ्यायचं आहे। सुंदर मऊ असं मळून घ्यायचं आहे आपल्याला। खूप सुंदर खुसखुशीत छान अशी ही पोळी लागते आणि अगदी सोपी रेसिपी आहे। 10 ते 15 मिनिटात होण्यासारखी रेसिपी आहे आणि मुलांना तर खूप आवडेल अशी ही छान आणि सुंदर रेसिपी आहे। चला तर आपण ह्याच्या पोळ्या लाटून घेऊयात। कणकेचे आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, आपल्याला जसे हवे तसे। असं आपण जसा पेढा बनवतोय तसा बनवून घ्यायचा। असं छानसं हे बघू शकता आपण किती सुंदर झालेले आहे। आता हे छानसं थोडंसं आपण मैदा किंवा गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि लाटून घ्यायचं। आता छानसं हलक्या हाताने आपण लाटायचं आहे। छोट्या छोट्या अशा खव्याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आणि पॅन ठेवला त्याच्यावर दोन्ही साईडने तूप लावून आपण हे भाजून घ्यायचं आहे। मस्त वास यायला लागलाय। खूप सुंदर अशी आपली पोळी झालेली आहे। आपण थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे। खरपूस रंगावर छान आपण भाजून घ्यायचं आहे। पोळी ही खूप छान लागते, सुंदर आहे पोळी ही। तूप सोडल्यामुळे तर आणखी छान लागते। बघू शकता किती सुंदर झालेली आहे ती पोळी ही, खमंग आणि खुसखुशीत। वरून आपण तूप लावल्यामुळे आणखी छान लागणार आहे। तर अशा प्रकारे आपण छोटे छोटे पोळी करून घेऊन ब्राऊन कलर मध्ये दोन्ही साईडला भाजून घ्यायचं आहे। सर्विंग डिश मध्ये सर्व करायचं आहे। अशा प्रकारे आपण छोट्या छोट्या खव्याच्या पोळ्या बनवून घ्यायचं आणि वरून तूप सोडून थोडंसं भाजून घ्यायचं आहे। खूप छान आणि सुंदर लागतात। मुलांना तर खूपच आवडतील, इतक्या सुंदर आहेत। कारण पेढा जसा मुलांना खूप आवडतो तसं ही खव्याची पोळी सुद्धा खूपच आवडणार। सुंदर असं खरपूस भाजल्यामुळं आणि स्पंजी होत असल्यामुळं खूप सुंदर आणि छान लागतं ते।